हाय गाईस, काय करलेलं तर संध्याकाळी लई पाऊस येऊ लागले आणि श्रीला लई ताप आलेला आहे. तर मी किचन मध्ये आहे. बघूया मम्मी काय करत आहे. बघा इथं आहे श्री. काय झालं श्री? बघा तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नाही करत तर श्री बघा बिमार पडला. करा पटकन. काय करायचं श्री? किती लाईक्स सबस्क्राईब्स? श्रीला ताप आलेला आहे ना, मग श्रीसाठी आपण शिरा बनवू. त्याला शिरा खायचा आहे आता छान छान. मग असं गॅस लावून घेऊ आपण. आम्ही होम टूरचा व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही नक्की बघा त्याला. आणि बघा इथं लई पाऊस येत आहे. हां, शिरा बनवायचं. शिरा कसं बनवायचंय? आधी तूप टाकून घ्यायचंय कढईमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचंय त्याच्यात रवा. आता श्रीला शिरा खायचंय. शिरा लई आवडतो श्रीला. थोडस शिरा बनवू आपण त्याच्यासाठी. त्याला लई खाऊ वाटतोय, त्याला ताप आलेली आहे. तर म्हणलं की चला, एक तर पाऊस येतोय थोडंसं आणि त्याला आता औषध पण द्यायचं आहे. मग थोडा शिरा खाईल तो, मग औषध घेईल. आता तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यात मस्त शिरा टाकलेला आहे आणि त्याला छानपैकी रवा टाकलेला आहे आणि त्याला छानपैकी आपण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. परंतु मी तुम्हाला पाऊस दाखव. आता थोडंसं साखर टाकू. थोडं अजून टाक मग. किती कमी झालं. तेच नाही खाणार तुम्ही. हां, तेच नाही खाणार. तर श्रीला ताप आलेला आहे. मग म्हणलं की थोडंसं शिरा करून देऊ, कारण शिरा त्याला खूप आवडतो. आणि मग औषध पण दिलं जाईल. आमच्याकडे खूप दिवस म्हणजे 3-4 दिवसापासून सलग पाऊस पडतो आहे खूपच. मग त्याच्यामुळे वातावरण खूपच थंड झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडंसं क्लायमेट चेंजमुळे थोडंसं ताप आलेला आहे त्याला. सकाळी औषध दिलेलं आहे. मग चला थोडंसं हे करूया म्हणून मग पाण्यातलाच शिरा बनवलेला आहे, झटपट शिरा एकदम. आणि त्याच्यात परत वरून थोडंसं तूप ॲड केलं की छान होतो शिरा. या मग ज्यांना ज्यांना शिरा आवडत आहेत नक्की या जे खायला. मस्त पावसामध्ये गरम गरम शिरा खूप छान वाटतो खायला. तुम्हाला आवडतं का नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, श्रीला एक घे आणि तू एक घे. थांब, लाईट चालू कर. श्रीला ताप आलेली आहे. श्री खाईल आता. शिरा खा बेटा. चंबर तू पण बसून खा. मी ऑलरेडीच खाल्लं. हा, तू तर खाणारच आहेस. चांगलं नाही झालं. गरम गरम का खावलास मग एवढं? छान झालं का बेटा? बरोबर बच्चा. गेट वेल सून. आता नाही आहे ताप. आता औषध दिलेलं आहे, तरी थोडंसं आहे. सकाळी होता म्हणून मग हे दिला होता. बघा, डोरेमॉन घेऊन झोपला होता आमचे श्री आतापर्यंत. आता उठलेला आहे आरामशीर. आता शिरा खातोय गरम गरम आणि परत झोप आला आता. है ना श्री? शिरा खाके कम हो गया इसका. उसको थोडा वाला दिया क्या प्लेट? मी व्हिडिओ काढते तर त्यांचा पण मूड झालेला आहे. आम्ही पण बोलणार. ठीक आहे मग चला. मग सांगा ते मुलं बोलताना आवडत आहे का नाही तुम्हाला, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे माझं हे स्वामी सेवाचा शेवटचा दिवस. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर आपण करूया स्वामी समर्थ महाराजचं जे अभिषेक आहे ते. आणि त्याच्यानंतर मग त्यांची पूजा आरती करूया. आज शेवटचा आहे त्याच्यामुळे मी आज
पुरण टाकलेलं आहे. म्हणजे पुरणाचा नैवेद्य दाखवू असं असं वाटलं मला. शेवटचा पारायणचा दिवस आहे. मग मुलांना ते पण करता म्हणले. आता ते सध्या घरी आहे 2-3 दिवसापासून पाऊस खूप पडल्यानं. मग आता ठीक आहे, करा म्हणून आधी त्यांना पण दिलेलं आहे करायला. तर ते अभिषेक करताय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. पूजा करताना सुद्धा तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये. खूप जोरदार पाऊस होता आणि काय माहिती नाशिकला तर 4-5 दिवसापासून एवढं पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे नाशिकला. बापरे, 2 मिनटंसुद्धा थांबत नाही आहे पाऊस. तर आता हे झालेलं आहे आणि खूप सगळ्या गोष्टी भेटायला ना खूप नशीब लागतो बाबा. कारण एक पण फूल नव्हतं त्या दिवशी माझ्या घरी. म्हणजे ना झाडाला तर सहसा अजून उगत नाही आहे, कारण आता पावसाळा स्टार्ट झालेला आहे तर तेवढे येत नाही आहे झाडाला फूल. पण नशिबाला एक पण फूलच नव्हतं पूजा करण्यासाठी. मग माझं मूडच ऑफ होऊन गेला. कारण फूल जर असलं ना खूप छान वाटतं देवाला पण सुद्धा, आणि आपल्याला पण छान वाटतं की बाबा आपण पूजा केलेली आहे. म्हणजे एक सुद्धा फूल नव्हतं, फक्त सदाफुलीचं एक फूल होतं आणि ते पण फूल वाहत नाही आमच्याकडे असं म्हणतात. त्याच्यामुळे ते फूल मी नाही वाहिले, नाहीतर एक सुद्धा फूल नव्हतं. आणि खूप मूड बेकार होऊन गेला खरंच. खूप नशीब लागतो आपण विचार करायचा आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी घडायचं म्हणल्यावर. नाही तर मी खूप विचार केला होता की मगाशी आपण एकदा मी केले होते ना पंचामृतानं अभिषेक आणि फुलं वगैरे, त्या पद्धतीनं करू. शेवटचा आहे, गुरुपौर्णिमा आहे, करू बाबा पूजा, खूप छान वाटेल म्हणून. पण ते काय घडतच नाही ना असं. खूप माझा मूड ऑफ होऊन गेला होता. तर आता हे पुरण आहे, पुरणाचे दिवे मी करते. मला खूप छान वाटतं जेव्हा केव्हा मी पुरण घालते तेव्हा मी नक्की पुरणाचे दिवे करते. त्याच्यामुळे पुरण हे केलेलं आहे. म्हणजे थापून घ्यायचं एका प्लेटामध्ये वगैरे, आणि त्याच्यामध्ये 11 वात किंवा 7 वात तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं. तर मी नेहमी 21 वात लावते. म्हणजे असं गोल गोल छिद्र पाडून घ्यायचे जसं तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये तसं. आणि त्याच्यानंतर आता तूप गरम करून घ्यायचं आहे, आणि तूप गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये फुलवट टाकायची आणि ते त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे असं हे पुरणाची वात ह्याला असं म्हणतात. तर मला खूप आवडतं हे अशी आरती करणं. मग म्हणूनच मी पुरणाचा नैवेद्य केला होता खास. म्हणजे पुरणाचा प्रसाद पण होऊन जाईल देवासाठी आणि दिवे पण लावणं होऊन जाईल. तर मग मी ते तूप गरम करून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फुलवात वगैरे टाकून असं एक फुलवात टाकायची आणि त्याच्यामध्ये असे लावून द्यायची. या पद्धतीने असे आपले पुरणाचे दिवे असे तयार होत आहे. तर लावून घेतलेलं आहे मी इकडं. मुलं एकतरी घरी आहेत, मग खूप जास्त त्रास देतात, कारण शाळा वगैरे नाही आहे त्यांची, कुठं बाहेर खेळणं वगैरे जाण्यासाठी काहीच नाही आहे. त्याच्यामुळे जास्त त्रास देऊन जातात. आणि वरून श्रीला ताप पण होती, तर अजून चिडचिड करू लागतो तो. तर वातावरण चेंज झाल्यामुळे होईल आता एकाला सर्दी ताप वगैरे सगळं. तर इकडे असे तुपात बुडवायचं आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आणि परत वरून चमच्याने थोडं तूप अजून थोडं सोडून द्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे ते पुरायला पाहिजे आपल्याला आरती करेपर्यंत. तर मी सगळ्यामध्ये फुलवात लावून घेतलेली आहे, फुलवात करून घेतलेला आहे आणि ते फुलवात आता मी त्याच्यामध्ये ठेवते आहे. आता इकडे माझे सगळं ठेवणं वगैरे चालू म्हणजे झालेलं आहे. बघा मंदिर किती अधुरा वाटते. कितीही पूजा करा तुम्ही, फुलं नसल्याशिवाय पूजा कंप्लीटच वाटत नाही, ते समाधानच भेटत नाही. तर बिलकुलच मूड ऑफ झालता. पण आता काय करू शकतो आपण. मार्केटमध्ये कोणीच बाहेर रोडवरती, म्हणजे पावसामुळे एवढं पाऊस पडतोय की आमच्या एरियामध्ये आधीच फुलं कमी आहे. फक्त 1 का 2च फुलवाले आहेत. किती लांबपर्यंत 3-3, 4-4 किलोमीटरपर्यंत पण जाणार 2च फुलवाले आहेत. आणि त्याच्यानंतर मग ते पण आता पावसामुळे ते सुद्धा बंद होते. त्यामुळे म्हणलं की चला आता करू आपण. नशिबातच नाही आहे, मग काय करायचं आता. त्याच्यामुळे मग चला आता हे धूप वगैरे लावून घेतलेलं आहे मी. आणि सकाळी पूजा करून घेतलेलं होतं, कारण पुरणाचा स्वयंपाक वगैरे व्हायला. मग म्हणलं की नंतर पंचामृताने अभिषेक करून मग नंतर परत पारायण वगैरे झालं, शेवटचं पारायण आहे ना, मग पारायण वगैरे झाल्यावर नंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून परत पूजा वगैरे आरती वगैरे करून मग नंतर शेवटी जेवण करता येईल त्या पद्धतीनं. म्हणून मी सकाळी पूजा करून घेतली होती. तर आता नंतर फक्त स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करून घेतला आणि त्यांची पूजा वगैरे करून आता दिवे वगैरे लावून घेते. तर हा खूप गरम होऊन जातो जेव्हा आपण आरती करतो,
प्लेट वगैरे खूप गरम होऊन जातो, त्याच्यामुळे त्याच्या खाली मी एक प्लेट ठेवून घेते मोठा, जेणेकरून त्याला आपण हात लावून असं आरती करायला पाहिजे. आता जे वात आहे त्याला मी वर करून घेत आहे, ते खाली पडलेले असतं ना अशी वाकडे तिकडे, मग ते दिवा लावताना प्रॉब्लेम होतो. तर सर्वात आधी तुम्ही शेवटचं पूर्ण नाही लावून घ्यायचं, एक लाईनपासून यायचं, नाहीतर शेवटचं आधी लावलं आणि परत मधातलं लावायला गेलं ना मग हात पोळतात तुमचे. त्याच्यामुळे एका साईडनी असं व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे परत त्या ठिकाणी आपल्याला जायची गरज नाही, जशी मी लावते तसं, नाहीतर खूप हात पोळून येतो. केलं की करा, काही जास्त लागत नाही आहे, थोडंसं तूप लागेल ना आणि एक वाटीभर पुरण लागेल, पण करा, मनाला खूप समाधान वाटणार आहे. कारण मला जशी सवय लागली आहे, मला तर एवढा आनंद होतो, मला जेव्हा वाटलं की आज करायचं आहे. आणि नेहमी जेव्हा केव्हा मी पुरण घालते तेव्हा पुरणाचा जे दिवे आहे ते नक्की लावते. खूप समाधान वाटतो, एक समाधान म्हणजे प्रत्येक गोष्टीने भेटत नाही असं आहे. तर त्याच्यामुळे मी करतेच नेहमी, मला खूप आवडतं. तर असे पूर्ण एका साईडचे असे दिवे लावून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यानंतर मग हे करायचं, नाहीतर आधी शेवटचं मधलं नंतर लावायचं आणि आधी कडचं लावायचं, असं नका करू, त्याच्यानं खूप हात पोळणार आहे तुम्हाला. मग असे मी लावून घेतलेले आहे. मग आता आपली आरती चालू होईल. आता या मग आरतीला सगळेजण. गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून, आणि तुमच्या परिवारास असंच गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभो तुमच्या जीवनावर, कारण गुरु असणं हा खूप महत्त्वाचा आहे. गुरुविना तर जीवन व्यर्थ आहे आपलं. तर या आरती करूया आपण. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची रुटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुणुती रुपुरे चरणी नागरिया. जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव लंबोदर पूर्ती. जय देव लखवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा श्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, ते दुनिया जळणे बाहेर रुळा. जय देव जय शिवशंकराव स्वामी शंकरा. जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी औचित हळहळ उठिले, तेत्वा असुरपाने प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय शिवशंकराव स्वामी. करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे, भवद्भवामी सहितं नमामि. घालिंग लोटांगण वंदीन चरणं, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याधनं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं